लाईक करा, सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर पाचगणी न्यूज. ना भटी पुसट कारवारा हा भरारा ना भटी पुसट रानी वनी पानो पानी रानी वनी. केदारेश्वर बोट क्लब मुनावळे या बोट क्लबचा मी सध्या चेअरमन आहे. माझे नाव दिनकर शंकर भोसले आणि मी तुम्हाला एक मुलाखत द्यायची. असं महत्त्वाचं काम असं आहे की आपल्याला वासोटा ट्रेकिंगसाठी हा सर्वात जवळचा पॉईंट आहे आमचा आणि कमी खर्चात कमी वेळेत आणि आमच्याकडे बोटिंगची सुविधा एवढी सुसज्ज बोटी येतात, सेफ्टीची सगळी सुविधा आहे आणि आपल्याकडे कस्टमरला राहण्यासाठी अशी सुसज्ज असे आम्ही रूम बांधलेले आणि आपल्याकडे एक असे पॉईंट आहे, दत्त मंदिर आहे पॉईंट आणि धबधबा एक बारमाही धबधबा आहे आपला चालू. त्या धबधब्यासाठी कस्टमर येतं ते एकदम खुश होऊन जातं आणि कस्टमरची एकदम व्यवस्थित सुविधा आमच्या इथं जे आमचे ड्रायव्हर लोक असतील बोटीचे किंवा हॉटेलचे कर्मचारी असतील अशी कस्टमरची कुठल्याही प्रकारची तक्रार येत नाही. असं आमचं एक वनराईव म्हणून हॉटेल आहे, एका वर्षातच नावावर उपाला आलं आहे. एवढ्या लांबून लोक पुन्हा मुंबई किंवा कराड कोल्हापूर पासून एवढे लांबून लोक येतात. एवढ्या सह्याद्रीच्या कुशीत एकदम कोपऱ्यात असलेले आमचं निसर्गरम्य वातावरणामध्ये आमचं एक असं एक सुविधाजनक हॉटेल आहे, सुविधाजनक बोट क्लब आहे. आणि आतापर्यंत या ठिकाणी कोण कोण येऊन गेले आपल्या या आतापर्यंत आपल्या एक भारतात मधली एक महान व्यक्ती अंबानी ग्रुपचे एक ईशा अंबानी म्हणून त्यांच्या पूर्ण फॅमिलीसह इथं येऊन गेली. इथं 2 वेळा येऊन गेली तर खास पोहण्यासाठी बोटिंगचा आनंद घेण्यासाठी एवढ्या आउटसाईडला येऊन पण त्यांनी एवढा आनंद घेतला आणि 8 दिवसाची त्यांची बुकिंग आहे त्यांच्या पूर्ण फॅमिलीची. त्याच्यासाठी आम्ही सुसज्ज रूम तयार केलेले आहे. त्याच्यानंतर एक मुंबईचे महापौर आले होते, परत सातारा जिल्ह्याचे आपले एक तहसीलदार साहेब होते, कलेक्टर साहेब होते, SP साहेब, सगळ्या लोकांनी आम्हाला इथे येऊन भेटी दिल्या. इतर पर्यटकांना आता तुम्ही काय सांगाल? इतर पर्यटकांना महाराष्ट्रातील गुजरात असू द्या, इतर पर्यटकांना सांगायचा आमचा महत्त्वाचा उद्देश हाच आहे की तुम्ही एक वेळ येऊन आमच्या इथं अवश्य भेट द्या. आमच्या सुविधा आणि आमच्या हॉटेलचं वनराईचं बाकीच्या सुविधा, जेवणाची सुविधा किंवा बोटिंगची सुविधा कशी आहे ती तुम्ही एक वेळ येऊन अनुभव घ्या. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला तुमच्याकडून काय मार्गदर्शन जरी मिळालं कस्टमर लोकांना तरी त्याच्यात आम्ही उणिवा भरून काढू. आणि श्री हॉटेल मुनावळे आम्ही सर्व तरुण मित्रांनी जे आम्ही लॉकडाऊनमध्ये एवढी खूप मेहनत घेऊन आमच्या गावामध्ये एक चांगलासा पॉईंट पर्यटकांसाठी केलेला आहे आणि खूप म्हणजे एक निसर्गरम्य वातावरण, परत तिथून वासोटा किल्ला सर्वात जवळचा अंतर आहे. पर्यटकांचा वेळ पण वाचणार आहे. परत पर्यटकांसाठी महत्त्वाचं म्हणजे आम्ही राहण्याची या ठिकाणी 12 मई धबधबा मुनावळे या ठिकाणी त्या धबधब्याबद्दल काय सांगाल? धबधबा एवढा प्रसिद्ध आहे की जबरदस्त 12 महिने त्या धबधब्याला पाणी असतं आणि पर्यटकांना तुम्ही त्याचा एवढा आनंद घेऊ शकता की आज पावसाळ्यामध्ये खूप धबधबे तयार होतात पण उन्हाळ्यामध्ये कुठंच धबधबा भेटत नाही, पण हा 12 महिने तुम्हाला धबधबा भेटणार आहे आणि पर्यटकांनी खरंच हा धबधबा एवढा त्याचा फायदा घ्यावा ना की बघण्यासारखं खूप वातावरण आहे. पुन्हा इथं हॉटेल पण आणि ट्रॅकिंग पण होऊ शकते पर्यटकांची. नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. महाराष्ट्रातील मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जाणारे पर्यटन स्थळ तापोळा, बागदोली, त्याचप्रमाणे या ठिकाणी मी आता उभा आहे केदारेश्वर बोट क्लब मुनावळे. अतिशय असं थंड हवेचं ठिकाण आहे. समोर आपण पाहू शकता. वासोट्याला ट्रॅकिंग करायचं असेल तर या ठिकाणावरनं अतिशय जवळ असं या ठिकाणी जायला मिळेल आणि नक्कीच या ठिकाणी आपण मंत्रमुग्ध आनंद घ्याल या निसर्गाचा. धन्यवाद.